कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनल वरती ज्याचं नाव आहे सोनाली कवडे। तर आज आपण बनवणार आहोत दाणेदार असे बेसनचे लाडू जे की न चिकटणारे आणि खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर मग आपण लाडू बनवण्यासाठी सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, या ठिकाणी आज आपण अर्धा किलो बेसनचे लाडू बनवणार आहोत। तर वजनी प्रमाण जर बघितलं तर अर्धा किलो बेसन आणि 2 कप मी या ठिकाणी अर्धा किलो बेसनसाठी 2 कप पिठी साखर घेतली आहे आणि त्याच कपाने मी पावशर एवढं किंवा 1 कप तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे आणि 1 टेबलस्पून वेलची पावडर आणि जे बेसन आहे ते कपाने जर मोजलं तर 4 कप एवढं बेसन होतं आणि 4 कप बेसनसाठी आपण 2 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 कप साजूक तूप। तर आपल्याला प्रमाण समजलं असेल तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, आपण सगळ्यात पहिल्यांदा गॅसवरती पॅन ठेवायचा आहे। पॅन छान गरम झाल्याच्या नंतर जे आपण अर्धा किलो जे बेसन घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये ऍड करून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला 5 मिनिट आपल्याला तूप न ऍड करता जे बेसन आहे ते असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आणि तुम्ही बघू शकता 5 मिनिटाच्या नंतर यामध्ये मी तूप टाकायला सुरुवात करत आहे आणि एकदाच तूप ऍड करून घ्यायचं नाहीये, थोडं थोडं बेसन भाजत आल्याच्या नंतर आपल्याला तूप ऍड करून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि जे बेसन आहे ते त्याने जो कलर आहे तो थोडासा चेंज झालेला आहे आणि आता आपण परत थोडंसं तूप ऍड करून घेणार आहोत आणि याला छान असं पैकी हलवून घ्यायचं आहे आणि हलवत असताना यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या सुद्धा आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत। आणि बेसन हलवत असताना किंवा बेसन भाजत असताना काळजी घ्यायची की जी गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि शेवटपर्यंत बेसन भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, मंद गॅसवरती बेसन भाजून घ्यायचं आहे। आणि तुम्ही बघू शकता असं थोडं करून या ठिकाणी मी सर्व जे तूप आहे ते या ठिकाणी मी ऍड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता सुरुवातीपेक्षा आताचं जे बेसन आहे त्याने जे तूप आहे ते सोडायला सुरुवात केलेली आहे आणि जे बेसन आहे ते आपलं पूर्णपणे किंवा बऱ्यापैकी भाजून झालेलं आहे। त्याचा कलर पण खूप छान असा कलर पण आलेला आहे। आणि आता तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला जर बेसनचे जे लाडू आहेत ते जर दाणेदार होण्यासाठी आपण या ठिकाणी बेसन भाजणं झाल्याच्या नंतर 1 शिपका पाण्याचा द्यायचा, जेणेकरून जे बेसनचे जे लाडू आहेत ते दाणेदार होतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात। आता मी पाण्याचा शिपका देऊन झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता बेसन पण आपलं खूप छान असं भाजून झालेलं आहे। आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि जे बेसन आहे ते मोठ्या एका परातमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकताय मी जे बेसन आहे ते मोठ्या एका परातमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याला चमच्याच्या साहाय्याने असं सगळीकडे असं स्प्रेड करून घेते। स्प्रेड करण्याचं एक कारण असं आहे की त्यामुळे जे बेसन आहे ते आपलं लवकर थंड होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या काही गुठळ्या राहिलेल्या असतात बेसनच्या त्या पण आपल्या ह्या प्रोसिजरमुळे फुटल्या जातात आणि कमी पण होतात। आता तुम्ही बघू शकता जे बेसन आहे ते आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे। आता या ठिकाणी आपल्याला वेलची पावडर ऍड करून घ्यायची आहे आणि बेसन गरम असताना यामध्ये आपल्याला साखर ऍड करून घ्यायची नाहीतर आपले जे लाडू आहेत ते पगळतात किंवा त्याचे लाडू बनत नाहीत आणि पीठ पण पातळ होतं। त्यामुळे जे पीठ आहे लाडवाचं ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये साखर ऍड करून घ्यायची आहे। आणि तुम्ही बघू शकता मी साखर यामध्ये ऍड करून घेत आहे आणि सगळी साखर एकदाच ऍड करून नाही घ्यायची, थोडी करून आपल्याला साखर यामध्ये ऍड करून घ्यायची आहे। आणि साखर दळत असताना किंवा साखर ज्या वेळेला आपण मिक्सरमध्ये बारीक करतो त्यावेळेला ती खूप अशी पिठासारखी बारीक करायची नाही, ती थोडीशी जाडसर किंवा रवाळ ठेवायची। यामुळे सध्या बेसनचे लाडू रवाळ किंवा दाणेदार होतात किंवा दाणेदार होण्यासाठी मदत होते। तर ह्या अशा टिप्स आहेत जेणेकरून आपले जे लाडू आहेत ते दाणेदार होतात। आता तुम्ही बघू शकता मी साखर जी आहे ती आपल्या लाडवाच्या मिश्रणामध्ये पूर्णपैकी मिक्स करून घेतलेली आहे। आता या ठिकाणी आपल्याला लाडू बनवण्यासाठी घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता मी एक लाडू पण बनवून दाखवलेला आहे आणि गार्निशिंग साठी तुम्ही त्यावरती मनुके किंवा काजू किंवा बदाम किंवा पिस्ता तुम्हाला जे हवं ते तुम्ही यूज करू शकता। या ठिकाणी मी मनुके आणि चा वापर केलेला आहे। आता तुम्ही बघू शकता मी लाडू वळून घेतेय। आता एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवलेला आहे, आता दुसराही मी वळून दाखवते। तर लाडूचा जो आकार आहे तो तुम्ही गोल किंवा
तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता। तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी अशा पद्धतीने लाडू बनवलेला आहे आणि त्यावरती काजू पण लावून घेतलेला आहे। आता सेम अशाच पद्धतीने मी दुसरा पण लाडू तुम्हाला बनवून दाखवते। आता तुम्ही बघू शकता सुरुवातीला खूप मोठ्या आकाराचे लाडू बनवायचे नाही आणि खूप छोटे पण बनवायचे नाही, मीडियम साईजचे लाडू बनवायचे आहेत। आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा त्याचा कलरही आलेला आहे आणि लाडवाला चमक सध्या आलेली आहे। आणि म्हणजे आपण जे लाडूमध्ये जे साजूक तुपाचं जे प्रमाण घेतलं होतं ते सध्या अतिशय बरोबर आहे। योग्य प्रमाणामध्ये आपले जे लाडू आहेत ते बनून तयार झालेले आहेत। आणि तुम्हाला जर आपली लाडवाची जर रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच दिवाळी फराळच्या रेसिपीज पाहण्यासाठी सोनाली कवडे या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉन प्रेस करा। थँक यू फॉर वॉचिंग।